पाहुयात पुढची बातमी. विठू नामाचा जयघोष करत अवघी पैठण नगरी दुमदुमून गेली आहे. आषाढी एकादशी निमित्त पैठण येथील गोदावरी नदीत लाखो भाविक आणि वारकऱ्यांनी स्नान करून नाथ समाधीचं दर्शन घेतलं. भल्या पहाटेपासून वारकरी आणि भाविक विठू नामाचा जयघोष करत टाळ मृदुंगांचा गजर करत पैठण मध्ये दाखल झाले. यंदा अद्याप समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे चांगला पाऊस पडू दे, बळीराजा आनंदित राहू दे असे साकडे यावेळी वारकऱ्यांनी नाथ महाराज चरणी घातलं. औरंगाबाद, जालना, अहमदनगर जिल्ह्यातील भाविक आणि वारकरी यांनी पैठण येथे गोदावरी नदीत पवित्र स्नान करून नाथ समाधीचे दर्शन घेतलं. गोदा स्नानासाठी पहाटेपासून भाविकांची गर्दी झाली होती. पैठणचे सर्व मुख्य रस्ते वारकऱ्यांच्या गर्दीने अगदी फुलून गेले होते. नाथ मंदिराबाहेर नाथ समाधीचे दर्शन घेण्यासाठी लांबच्या राम रांगा दिसत होत्या. त्या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश वायभट यांनी, पाहूया. आषाढी एकादशी निमित्त पैठणमध्ये भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही वारकरी आहेत, आपण त्यांची चर्चा करूया. मला सांगा महाराज, कुठून आले होते, काय सांगा? आम्ही ढालसकडे अंबड तालुका जिल्हा जालना इथून आलेलो. नाथ महाराजांना काय सांगत घातलं? कृपा द्या भगवंताची, नाथ महाराजाकडे एवढंच मागणं आहे की आम्हाला फक्त पोहोच पळावा, दुसरा काय मागायचं. खरंच अवघी पैठणनगरी दुमदुमल्याचं चित्र आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज आषाढी वारीनिमित्त पैठणमध्ये भाविकांची मोठी गर्दी आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महिलांची महिला भाविक असतील, पुरुष भाविक असतील, त्यांची या ठिकाणी